तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. तळ कोकणातील सह्याद्रीच्या कुशीतून उंचावरून फेसाळत कोसळणाऱ्या शेळवा धबधब्याची पर्यटकांना सध्या भुरळ पडते. सह्याद्रीच्या कडेकपारीतून 200 ते 250 फुटावरून दुधासारखा पांढरा शुभ्र मनमुराद पाणी फेसाळत शेळवा धबधबा पर्यटकांना आकर्षित करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या निसर्गरम्य घोडगे गावात हा धबधबा खळखळून उंचावरून कोसळतोय. दाट धुकं, मुसळधार पाऊस, समोर अवाढव्य असा सह्याद्रीच्या पट्ट्यात पावसाळ्यात हिरवागार शालू पांघरलेला डोंगर रांगा आणि त्यातून खळखळणारा धब्याचं पाणी हे सगळं मंत्रमुग्ध करून सोडतं. त्यामुळे पर्यटकांना शेळवा धबधबा आकर्षित करतोय. तुम्हालाही सह्याद्रीच्या कुशीतून उंचावरून कोसळणाऱ्या शेळवा धबधब्याला भेट द्यायची असल्यास घोडगे गावात जावं लागेल, जे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून जवळपास 45 किलोमीटर अंतरावर आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.